नमस्कार मित्रांनो, सकाळचे 4:30 वाजलेले आणि आम्ही आहे आता घाटकोबर स्टेशनला चाललेलो आहे कलावंती दुर्गाला. आणि हे बघा पाठीमागे दोघं जाणं. रात्रीतल्यान आमचा पिक झाला त्यातला. हा बघा हेजाबत ब्लॉग तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी. हां डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. आणि हा बघा आमचा छोटा भाऊ. हाय हाय कर जरा यांना. चला तर भेटू आपण. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता पोचलेलो आहे कलावंती दुर्गाला आणि आम्हाला जायचं आहे त्या साईडला. आणि काहीतरी सकाळचे 7 वाजलेले आहेत हे बघू शकते. 5 साईडला स्टॉल आहेत पण आम्ही 2 आहेत. पण लय लवकर आलो आहे आम्ही. शायद यांचा टाईम 8 आहे. लास्ट टाईमला आलो ना तेव्हा हे ओपन होते. भावांनो ए इथून आहे. आणि आम्हाला ह्या साईडला जायचं आहे आणि मित्र चालले त्या साईडला. म्हणून चला तर जाऊ आपण. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता कलावंतीला. आता तुम्हाला समोर बघू शकता जो ह्या साईडला आहे ना लेफ्ट साईडला तो कलावंती दुर्ग आहे. आणि जो राईट साईडला दिसतात आहे ना तो प्रबलगड आहे. आम्हाला जायचं आहे आता कलावंतीला. जो आमचं टाइम वाचला तर आम्ही प्रबलगडला पण जाणार आहे. तर चला तर भेटू आपण. नमस्कार मित्रांनो, कलावंती दुर्गाला जाण्यासाठी मी तुम्हाला जराशी इन्फॉर्मेशन देतो. तुमच्याकडे प्रायव्हेट व्हेकल आहे तर तुम्ही कलावंती दुर्गाच्या बेस पॉईंटला गुगल मॅपतर्फे सहजही पोचू शकशाल. जर की तुमच्याकडे प्रायव्हेट व्हेकल नाही तर तुम्ही पनवेल स्टेशनला येऊन पनवेल टू कलावंती दुर्गाला जायला शेअरिंग रिक्षा जातात. पर पर्सन 100 रुपये चार्ज घेतात. कलावंती दुर्गाच्या बेस पॉईंटला ठाकूरवाडी आहे. ठाकूरवाडीपर्यंत ते लोक तुम्हाला सोडतात. मिनिमम त्यांचा 100 रुपये चार्ज आहे पर पर्सन. हे बघा मित्रांनो, इथं सूचना दिलेली आहे ती जरा तुम्ही नीट वाचा. आणि इथला टायमिंग काहीतरी 5 वाजल्याचं आहे संध्याकाळी. सकाळी 7 ते संध्याकाळी 5 वाजल्याचा. कलावंती दुर्ग आणि प्रबलगडच्या मार्गाने आपण चालत राहिलो तर वाटेतच आपल्याला हे 2 दगड भेटतील. जवळपास आम्ही पोचलेलोच आहे कलावंती दुर्गाला. आणि आमच्या 5 साईडला बघू शकता हा वरच्या साईडला कलावंती दुर्ग आहे. आणि बॅक साईडला व्ह्यू बघा. तुम्हाला कॅमेरामुळे दिसत नसेल पण हा माझ्याकडे शब्द नाहीत पण तरी पण प्रचंड हा. हे बघा मित्रांनो, इथं साईनबोर्ड दिलेला आहे. प्रबलगडला जायचं असेल त्यांनी ह्या वाटेला आहे आणि कलावंती दुर्गाला जायचं त्यांनी ह्या वाटेला आहे. जेव्हा पण तुम्ही येशाल प्रबलगडला आणि कलावंती दुर्गाला तेव्हा हा साईनबोर्ड लक्षात ठेवा की तुम्हाला कुठल्या मार्गे जायचं आहे. ह्याच्या पुढे पण आहे एक साईनबोर्ड, तो तुम्हाला नेक्स्ट दाखवतोच. मित्रांनो, बहुतेक आम्ही पोचलेलोच आहे आणि जरा नाश्ता करायचा टाईम चालू आहे.
आणि ह्यांचं तर मस्ती टाइम चालू आहे. लय भारी वाटतंय सगळ्यात मॉर्निंगचा व्ह्यू. आणि इथं एक आम्हाला चांगली बात का वाटते की बहुतेक आम्ही चाललो आहे, वरती कोण आहे का माहिती नाही. अजूनपर्यंत तर आम्हीच दिसतो आहे इथं. कलावंतीकडे जाताना हनुमानाची आणि गणपती बाप्पाची मूर्ती दगडावर कोरलेली बघायला भेटेल. हा बघा मित्रांनो, आणि आम्हाला आता ह्या साईडला जायचंय. चला तो फिर जाऊया. कलावंती दुर्गला ज्या पायऱ्या लागतात ना, त्याच्या अगोदर ही एक गुफा आहे. तुम्हाला दाखवतो ह्याच्यावरती पण नाव तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही मला की गुफा. आणि ही बघा कलावंती दुर्गचा हा फर्स्ट पार्ट आहे. तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि सेकंड पार्ट लवकरच येईल. चला तर आपण लवकरच भेटू.